नमस्कार मंडळी, सिंधुदुर्ग चॅनलला तुमचं आपलं स्वागत आहे. आज मी हे बनवते गोड घावणे. त्याला 7 काप्याचे घावणे बोलतात. हे माझे घरगुती तांदूळ आहेत आणि रात्री मी धुवून घेतलेले, रात्री भिजत टाकलेले आणि धुवून स्वच्छ घेतलेले आहेत. पूर्ण व्यवस्थित भिजलेले आहेत तांदूळ. हे बघा छान. मी आता याला मिक्सरला लावून घेते. मिक्सरला लावून घ्यायचे बारीक. मिक्सरला मस्त लावून घेतलेलं आहे, एकदम बारीक छान लावलेलं आहे. आता आपण एक भांडं घेऊन त्याच्यात टाकायचं. हे मीठ घेतलेलं आहे, चवीनुसार त्याच्यात मीठ टाकायचं आणि थोडं थोडं पाणी घालून असं थोडं पातळ करून घ्यायचं. असं ढवळून घ्यायचं मस्तपैकी. आता मीठ पण लागलेलं आहे त्याला आणि असं चमच्याला चिकटलं पाहिजे. एवढं पातळ बनवायचं. आता मी त्याच्यासाठी इथे हे घेतलेलं आहे गोड घावण्यासाठी. हे नारळाचं खोबरं घेतलं आहे, 1 वाटी किसून. अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे आणि ही वेलची बारीक करून घेतलेली आहे. आता हे सगळं आपण मिक्स करायचं. हे सगळं असं मिक्स करायचं. गूळ, वेलची आणि हे सगळं असं हातानेच मिक्स करायचं. चमच्याने मिक्स होत नाही व्यवस्थित, म्हणून हातानेच मिक्स करायचं. छान. आता आपलं भिडं ठेवलेलं आहे, भिडं तापलेलं आहे. हे तेल आहे. भिड्याला असं तेल लावून घ्यायचं. तेल लावण्यासाठी मी हे घेतलं आहे केळीचं. हे केळीच्या पानाचा मागचा हे असतो ना दंडा, तो घेतला आहे आणि त्याने तेल लावते. भिडं तापलेलं आहे. मी आधी एक हे करते, घावणा घालते. गोड घावणे कसे करायचे ते आपण बघूया. थोड्या वेळासाठी आपण त्याच्यावर असं झाकण ठेवायचं. आता आपल्याकडे हे जर नसलं, हे केळीचं काय शहरामध्ये असं मिळत नाही, मग आपण काय करायचं, कांदा घ्यायचा, एक कांदा, आणि त्याचं हे वरचं असं हे काढायचं. वरचं एक पातं काढायचं असं. हे मागचं पण थोडं काढून टाकायचं. कांदा मी आधीच स्वच्छ धुवून वगैरे घेतलेला आहे. आणि एक छोटा चमचा घ्यायचा आणि हा असा इथे दोन टोचायचा, की ह्याने पण आपल्याला तेल लावता येतं. आणि कांदा काही चांगलाच असतो आपल्या स्वास्थ्यासाठी. तर ह्या कांद्याने पण आपण लावू शकता. पण हे असं हे प्लॅस्टिकचं वापरायचं नाही, कारण हे मला कोणीतरी आणून दिलेलं, पण मी काय ते वापरत नाही, मला काय आवडत नाही ते. आणि हे चांगलं पण नसतं, शरीरासाठी हानिकारक असतं, म्हणून हे नाही वापरायचं. केळीचं आपल्याला असं नाही भेटलं तर आपल्या घरात कांदे असतातच. मग एक कांद्याचं काप काढून त्याला चमचा टोचून त्याने आपण हे करू शकतो. घावणा आपला तयार झालेला आहे. असं आपण उचलून बघितला तरी उचलणार मस्तपैकी. हो. आता आपण हे खोबरं तयार केलेलं आहे ना, गोड खोबरं,
ते आपण त्याच्यावर टाकायचं असं. आणि अशी पलटी मारायची. आता पलटी मारल्यानंतर पुन्हा इकडून तेल लावून घ्यायचं. आणि इकडून घालायचं म्हणून. थोड्या वेळासाठी झाकून ठेवायचं. आता ह्या बाजूने खोबरं घालायचं. आणि इकडून हा घालून पलटी करून टाकायचं. आता ह्या बाजूला तेल लावून घ्यायचं. याला 7 कप्प्याचे घावणे पण बोलतात. हे गोड घावणे, 7 कप्प्याचे घावणे. हे घावणे हे असतात, एकदम स्मूथ असतात आणि गोड पण असतात. लहान मुलं खातात. म्हाताऱ्या माणसांना ज्यांना दात नसतात ना, त्यांना दिले तरी ते आवडीने खातात. त्यांना काही दात नसले तरी काही हे होत नाही, त्रास होत नाही. आता आपण इकडून गूळ घालायचं. खोबरं, गूळ. सगळीकडे सारखंच टाकायचं, कमी जास्त टाकायचं नाही. आणि ह्या बाजूने अशी पलटी करायची. ओके. आता आपण इकडून खोबरं टाकायचं. आणि ह्या बाजूने पलटी करायची. अशा पद्धतीने आपण किती लेअर पाहिजे आपल्याला ना तेवढे करून घ्यायचे. जास्त मोठे केले तर मुलांना खायला हे होतं, म्हणजे तेवढं खायला जमत नाही त्यांना. मी आता हे 5 लेअर केलेले आहे. हो, अशा पद्धतीने आपला घावना
मस्तपैकी तयार झाला. ह्याला घावन पण बोलतात. आणि एक दिवस मी तुम्हाला साधे घावणे करून दाखवते. म्हणजे हे गोड आहे, ह्याच्यात खोबरं वगैरे टाकलेलं आहे. आणि हे छान लागतात, मस्त अगदी आवडीने खातात. अशा पद्धतीने तुम्ही पण करून बघा, छान होतात एकदम. एरवी तरी साधे घावणे आपण करतच असतो ना घरात. मग हे गोड घावणे पण करायचे आणि हे द्यायचे मुलांना. हे बघा ह्याच्यात, हे बघा, हे बघा, चार चार पाच लेअर आहेत त्याला. अशा पद्धतीने तुम्ही करून बघा आणि खायला पण या. आम्ही आता खाणारच आहोत. आणि हे गोड घावणे तुम्हाला कसे वाटले ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि तुम्ही पण नक्की करून बघा, कारण तुम्हाला पण आवडतील नक्कीच हे घावणे. धन्यवाद. अशा पद्धतीने आपले गोड घावणे तयार आहेत खाण्यासाठी आणि छान झालेले आहेत एकदम. तुम्हाला थोडं लाल म्हणजे कलर बदलल्यासारखा दिसतो, तो गुळाचा कलर आहे आणि गूळ घातल्यामुळे असा कलर दिसतो. तर तुम्ही पण असे बनवून बघा.